आमचो धाकटोसो गांव आनी ह्या गांवांत आयज आमच्या राष्ट्रोळी देवस्थानाची स्थापना जाल्या। गोपाल कृष्ण ह्या नांवान आमची विष्णुरुपी जी मूर्ती ती मूर्तीची स्थापना जाली। कितलीशींच वर्सां जाली। ही स्थापना करच्या खातीर आमचे सगळे कार्यकर्ते गांवचे लोक सगळे जाण झट्टाले आनी आयज त्या सगळ्या गांवच्या लोकांची इच्छा पूर्ण जाल्ली आसा। हे राष्ट्रोळी देवस्थान आसा हो धाकटोसो आमचो गांव आसा आनी ह्या राष्ट्रोळी देवस्थानाचे वैशिश्ट अशें आसा की आमचो राष्ट्रोळी देव अशें जागृत अशें हे देवस्थान। केन्नाय जर आमी खंय गेले आनी कितें आमकां अडी अडचणी येयली ती आमच्या देवाक जर आमी एक उलो मारलो जाल्यार ती आमच्यो अडचणी सगळ्यो परिपूर्ण जाता आनी आमच्यो अडचणीक येयल्ले जे कितें आसा ते सगळे दूर जाता। प्रत्येक मनीस आमचो शिकेरीचो आनी शिकेरेन जो आमचो एकवट आसा आयज देवस्थाना खातीर आमचे लोक आयज जवळ जवळ 2 म्हयने फाटले सगळे ह्या हेका लागून स्थापनेक लागून आमचे भुरगे अशें झटोन अशें काम करून एकजुटीन इतलें काम केल्लें आसा। कारण आमची वैशिश्ट आसा गांवचे की आमी जे कितें करता ते प्रत्येक जाण एक जुटीन करता आनी एक आमची एक जूट अशी आसा अशी म्हाका दिसता। हांगा लागीं कोणाकूच तितली एकजूट मेळची ना आनी ते एकजुटीच्या नेटार आनी ह्या राष्ट्रोळ्यांच्या आशिर्वादान आयज आमी कृष्णरूपी विष्णूची मूर्तीचे स्थापन केल्लें आसा। गेल्या 200 वर्षांपासून इथं हे शिकेरी गावात लोक राहतात आणि शिकेरी हा गाव मये मतदारसंघात येतो। शिकेरी हे दुसरं एक आहे ताज आगवाद इथं, पण लोकांना थोडा गैरसमज होतो की कुठं शिकेरी मये गाव आणि म्हापसा याच्या बिचोले आणि म्हापसा याच्या मध्यभागी असलेलं हे गाव आहे। गेले 200 वर्षापासून इथं लोक राहत होते, पण आर्थिक टंचाईमुळे आम्ही इथं मोठं धार्मिक कार्य करू शकलो नाही। तरी सुद्धा आमची इथे एक राष्ट्रोळीचं लहान मूर्ती होती आणि लहान देऊळ होतं आणि ते मोठं करण्याची आमची पुष्कळ वर्षापासूनची इच्छा होती, पण ते आम्हाला शक्य झालं नाही। आणि शेवटी आम्ही आर्थिक मदत किंवा आमच्या डोनेशन घेऊन किंवा सर्व हे करून आणि आमच्या शेजारचे जे गाव आहे खोर्जे पडवा सर्व 25 देवाची साथ घेतली। तसेच आमचे जे शेजारी गाव आहेत ते सर्वाकडे आम्ही गेलो आर्थिक मदतीसाठी आणि लोकांनी आम्हाला सढळ हस्ते यावेळी मदत केली आणि त्या मदतीच्या जोरावर आणि आमच्या गावच्या सर्व लोकांच्या मदतीनं आज आम्ही संघटित झालो आणि जे आर्थिक सहाय्य किंवा जे मदत आम्हाला पाहिजे होती, जो फंड आम्हाला पाहिजे होता तो आम्ही तयार केला आणि जो फार मोठं शिवधनुष्य उचलण्याचं कार्य आम्ही केलं। ती हाडली ती वाजत गाजत हाडून सगळ्या मये धुमधुमून गेले आणि आमकां सगळ्या मयेकारांनी आमकां शुभेच्छा दिल्यो की अशी ही मूर्ती तुमच्या गांवांत येवन आमकां सगळ्यांक बरी भरभराट मेळो अशी प्रार्थना केली।